त्याच्यामध्ये कारण काय सगळ्यात महत्त्वाचं कारण अशक्त पिल्लं जे जमतं, म्हणून गाभण काळात त्याची काळजी चांगली घ्यायची. नंतर रोगप्रतिबंधक लसीकरण. आता आपण काय करतो, शेळ्याला लसीकरण शेवटच्या म्हणजे गाभण असताना द्यायचं टाळतो शक्यतो गाभण, परंतु कधीपर्यंत टाळायचं तर एक 15-20 दिवस फक्त व्यायसाठी राहिले शेळीला जनायसाठी, तर तो त्याच वेळेला फक्त लसीकरण करायचं नाही. समजा 1 महिना राहिला आहे, 1.5 महिना राहिला आहे, तर त्यावेळेला लसीकरण करून घ्यायचं, काहीच होत नाही. ताप येतो फक्त 1-2 दिवस आणि ताप नंतर जातो. ताप आला म्हणजे ती लस लागू झाली, ताप नाही आला याचा अर्थ लस लागू झाली नाही, तुमची तर लस बोगस होती. हे सरळ सरळ त्याचा अर्थ आहे. त्यासाठी ताप यायला पाहिजे. आपल्या लहान बाळाला सुद्धा आपण लस देतो, ताप येतो का नाही? तापीचं औषध डॉक्टर लिहून देतात आणि पाजवा मदत होते, कारण हे जंतू असतात त्यात लसीमध्ये सुद्धा, ते आत गेल्यानंतर काही ॲक्शन करतात. त्याच्यामुळे ताप हा आलाच पाहिजे लस दिल्यानंतर, तरच ती लस लागू झाली. ताप नाही आला याचा अर्थ तुमची लस बोगस होती, म्हणजे त्याच्यामध्ये गुणधर्म नाहीत, कारण त्याचं एकतर तुम्ही फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवली नाही, हे सगळे कारणं असतात त्याचे. त्यासाठी ताप आल्याला चांगला असतो आणि त्याच्यामुळं लसीमुळे कुठल्याही शेळ्या गाभडत नाही. कारण काय, त्याची सगळ्याची ट्रायल घेतलेली असते लसीची, आणि ट्रायल घेऊनच तुम्हाला परत ती मार्केटमध्ये आणलेलं असते. त्यामुळं आपण घाबरून जायची गरज नाही की त्यानं गाभडते. आणि हजारात एखादी शेळी गाभरू शकते, हजारात. कशामुळं तर तिला दुसरा कुठला आजार असू शकतो अंतर्गत, आणि आपण त्याच्यात लस दिली तर त्याचा ताण वाढून कधी कधी गाभरू शकते 1,000. परंतु हजाराचा विचार करत आपण एकाचा विचार करून 1000 शेळ्या मारायची का? कारण शेळ्याची जेवढी मॅक्झिमम आजार आहेत ते एकदा झाले की तुम्हाला एकतर शेळ्या मरणार म्हणजे मरणार, नाहीतर ते निकामी तर होऊन जाणार, म्हणजे तुमचा फायदा कमी करून जाणार नाही तर नुकसान करून जाणार जास्त. त्यासाठी त्या गोष्टी लसीकरण सुद्धा करायचं, तरच रोगप्रतिकारक त्या पिल्लांना सुद्धा त्याच्या रक्तातून मिळू शकते. त्याच्यानंतर चीक कमी मिळणे. चीक हा कमीत कमी आपण म्हणतो वजनाच्या 10%. पिल्लाचं 2 किलो वजन असेल तर 200 मिली चीक तर त्याला दिवसभरात मिळालाच पाहिजे, तरच ते पिल्लाची तेवढी गरज पूर्ण होते त्याच्याकडे. त्याच्यानंतर दूध कमी पडणे, त्यामुळे दूध कमी पडले म्हणजे त्याला पोषण तत्व कमी पडले, त्यामुळे अशक्त होत चाललं पिल्लू आणि त्याच्यामुळे मरणार आहे. अस्वच्छ परिसर. आपल्या गोट्यामध्ये जर स्वच्छता नसेल, कायम दलदल असते, कायम त्यामध्ये चिखल असते किंवा पाणी साठलेलं असते, ओलसरपणा कायम राहतो, अशा ठिकाणी किंवा तुम्ही साईडने काही रचून ठेवलं त्या शेडमध्ये, तर त्या ठिकाणी त्या जंतूचा प्रादुर्भाव असेल किंवा जंतूचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होतो आणि आजाराला जास्त बळी पडतो. त्यानंतर पिण्यासाठी अशुद्ध पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, कारण आपण शेळ्या चरायला सोडतो आणि चरायला ज्यावेळेला शेळ्या सोडतो आपण त्याला पाणी काही तुम्हाला शुद्ध पाणी कुठून येत नाही, वाहतं पाणी कुठून मिळत नाही, साठलेलंच पाणी असतं. आणि सगळ्यात जास्त जंतू हे कशात असतात? साठलेल्या पाण्यात असतात. सगळ्यात जास्त जंतू हे साठलेल्या पाण्यात असतात. त्यामुळं वाहतं पाणी एक वेळ पाजलेलं चांगलं, पण साठलेलं पाणी आहे ह्याच्यामध्ये एकतर जंताचा प्रादुर्भाव जास्त असतो आणि बाकीचे रोग तयार करणारे घटक सुद्धा जास्त असतात. म्हणून साठलेलं पाणी कधी पाजवायचं नाही, नाहीतर तुम्हाला ते करावं लागेल, त्यात पाणी शुद्धीकरणाच्या गोळ्या टाकाव्या लागतात, तरच त्याच्यामध्ये रोग होत नाहीत. म्हणून पिताना सुद्धा काय करायचं, शेळ्या चरताना मी तुम्हाला त्यासाठीच म्हणलो की आपल्या गोट्याकडे यावं पाणी प्यायला, एवढं अंतर त्याचं जवळ असतं चरायच्या ठिकाण, तरच ते ठीक आहे. नंतर आपल्या पिण्याच्या पाण्यामुळं रोग हे 90% रोग पिल्लांना हे पिण्याच्या पाण्यातनं होतात. त्याचबरोबर करण्यासाठी गोट्यातील अपुरी जागा. आपण काय करतोय, शेळ्या तिथंच, पिल्लं तिथंच, त्यांना किती लागते जागा काही विचार करत नाही. आपण गोटा बांधताना सुद्धा काय ठरवतो, किती शेळ्या घेते, 20, एक बोकड, तेवढाच गोटा तयार करतो. भविष्यात 1 वर्षात किंवा 1.5 वर्षात किती वाढणार आहे याचा विचारच करत नाही आपण. मग जशी जलमली तशी गर्दी होत जाते, आणि गर्दीच्या काळात काय होतं, त्यांना फिरण्यासाठी जागा तेवढी मिळत नाही, चारा खाण्यासाठी जागा मिळत नाही तेवढी, किंवा मोठी तेवढी खात राहतात, बारकीच राहतात आणि ते मरून जातात. म्हणून पुढचा सुद्धा विचार करायचा, शेड बांधतानाच विचार करायचा की पुढं किती वाढणार आहे जागांची संख्या, त्याच्यानुसार आधी शेड तयार करून द्यायची. त्याच्यानंतर शेडमध्ये तुमच्या कप्पे पाहिजे, कप्पे तयार केले तरच पिल्लं ज्या ज्या वाढीपर्यंत वयापासून असतील त्या वयानुसार त्यांची वाढ चांगली होईल, त्यांना वयानुसार खायला टाकता येईल आपल्याला आणि ते वयानुसार खातील सुद्धा. म्हणून या गोष्टी आपण कप्पे सुद्धा त्यामध्ये तयार करणं गरजेचं आहे. निमोनिया, हगवण म्हणतो आपण शेळ्या, हे शक्यतो लहान पिल्लामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही बाहेर फिरवता, पावसात भिजलं किंवा एकदम थंडी अशा काळात जास्त होतात. तर उन्हाळ्यात शक्यतो रोगाला बळी पडत नाही, शक्य निमोनियाला हगवणीला. पावसाळ्यात शक्यतो ह्या रोगांना जास्त बळी पडतात. तर त्यासाठी कधीही लक्ष ठेवायचं की पावसाळ्यात भिजू द्यायचं नाही पिल्लांना जास्त करून, किंवा दलदल जर असेल तर त्या ठिकाणी चारायचं टाळायचं, कारण त्या ठिकाणी रोग जंतू जास्त असतात. त्याच्यानंतर आपण बघू करडामध्ये क्षार आणि जीवनसत्वांचा अभाव.
हे कोणत्या चाऱ्यात असतात? क्षार आणि जीवनसत्व हिरव्या चाऱ्यामध्ये जास्त असतात. वाळल्या चाऱ्यामध्ये क्षार आणि जीवनसत्व हे शक्यतो नसल्यासारखेच असतं. त्यामुळे ज्या वेळेला आपण वाळला चारा देतो त्यावेळेला तरी मिनरल मिक्सचर याचा वापर 10-20 ग्रॅम दररोज शेळीला देणं गरजेचं आहे आपल्याला, तर ते जीवनसत्व मिळतात. आता तुम्ही समजा सरकी पेंड देताय, शेंगाला पेंड देताय, परंतु तुम्ही समजा मिनरल मिक्सचर वापरा, तुम्ही ते प्रथिनं दिली, बाकीचे घटक दिले, पण मिनरल मिक्सचर जीवनसत्व लागते, क्षार लागतात, हे नाही दिली तर काय होईल? त्याच्या जे शरीरात संप्रेरक तयार होतात ते पचवण्यासाठी प्रथिन ते तयारच होणार नाहीत. म्हणजे तुम्ही देऊन फायदा नाही, शेणाला नाही पडत. म्हणजे सगळं समतोल साधता आलं पाहिजे आपल्याला, तरच प्रत्येक गोष्ट तुम्ही जे खाऊ काढलंय त्याचं पचन होणं गरजेचं आहे. आणि ते पचन होण्यासाठी जे छोटे छोटे घटक आहेत ते सगळे मिळाले पाहिजे. म्हणजे मिनरल मिक्सचर हा कायमस्वरूपी आवश्यक घटक आहे आणि ज्या ज्या वेळेला वाळला चारा आहे त्यावेळेला तर गरजेचं आहे. आता तुम्ही सोयाबीनची पोळी खाऊ घालता समजा, त्या सोयाबीनची पोळी उन्हाळ्यात आपल्याकडे जास्त प्रमाणात असते, हिरवा चारा कमी असतो. तर ह्या वाळल्या चाऱ्यामुळे काय होत असतं? शेळ्या असतात, शेळ्यांच्या पोटामध्ये म्हणजे पचनक्रिया करणारे जंतू असतात आणि त्यांची संख्या कशामुळे घटते? तर या वाळल्या चाऱ्यामुळे घटते. त्याच्यामुळे पचनक्रिया कमी होते. म्हणून त्यांची संख्या जर वाढवायची असेल, त्याची कार्यशीलता टिकवून ठेवायची असेल त्या जंतूंची, तर तुम्हाला त्याच्यामध्ये समजा आपण 1.5 किलो 2 किलो वाळला चारा देतो, तर त्यात एक 50 ग्रॅम 100 ग्रॅम मक्का भरडलेला किंवा ज्वारी भरडलेली मिक्स करून त्यामध्ये, किंवा गुळ आपला 50 ग्रॅम गुळ त्यामध्ये मिक्स जर करून ठेवला तर 100% त्याची कार्यशीलता वाढते, त्या जंतूंची संख्या वाढायला मदत होते आणि कार्यशीलता वाढायला मदत होते. आणि त्यामुळे पचनक्रिया त्या शेळ्यांची उन्हाळ्यात सुद्धा वाढल्या चालल्या खाऊ घालून सुद्धा पचनक्रिया चांगली राहते आणि शेळ्या चांगल्या राहतात. म्हणून त्याच्यामध्ये जर उन्हाळ्यात वाळा चारा जास्त असेल तर तुम्ही त्यामध्ये गूळ किंवा ज्वारी आहे, मका आहे, याचं भरडून 50-50 ग्रॅम जर वापरलं तर 100% त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होईल आपल्याला. त्यानंतर 3 महिन्यापर्यंत पिल्लांसाठी आहार करताना काय? दूध पाजवणे. त्याच्यानंतर इकडे बघा वीट पुरवठा आहे. 31 दिवस एका महिन्यानंतर आपण का दिलं येतं? तर खायची सुरुवात करायची आहे आपली 15 दिवसापासूनच थोडं थोडं मिक्स करून, परंतु ते खायला आवडीनं कधी एका महिन्यानंतरच खातील आपल्याला. त्यावेळेला 50 ते 100 ग्रॅम आपल्याला पिल्लांना ठेवायचं. ते 50 ते 100 ग्रॅम रेंज का ठेवली? तरी उस्मानाबादी शेळीला 50 ग्रॅम लागेल. तुम्ही जर बोर जातीची आणली किंवा ते सानियन सोय ही आणल्या तर त्यांना 100 ग्रॅम असते, कारण त्याची पिल्लं मोठी असते. त्याच्यामुळं त्याच्या पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे. नंतर हिरवा चारा पिल्लांच्या इच्छेनुसार, आणि कधीही पिल्लांना पहिल्यांदा हिरवा चारा कोवळा चारा द्यायचा नाही. ज्या वेळेला ते पिल्लू चारा खायच्या कॅपॅसिटी देतं किंवा चारा खायला चाटायला बघतो त्यावेळेला त्याच्या पुढं वाळला चारा पहिल्यांदा गेला पाहिजे. आणि वाळला चारा कोणता? आपला सोयाबीनचं गोळी नाही, मुसकट नाही, ते कडबा नाही, तर त्याच्यामध्ये तुम्ही द्विदल चारा पिकाचा जसं तुम्ही लावलेलं लसूण घास किंवा आपले सुबाबूळ असते त्याचे फाटे आपण वाळवून ठेवायचे, पानासहित वाळवून ठेवायचे, आणि बारीक बारीक फाटे, म्हणजे मोठी फाटी नाही चालणार, बारीक बारीक फाटे आणि पानासहित वाळवून ठेवायचे आणि ते तुम्ही त्यांना पहिल्यांदा खायला द्यायचे. त्याच्यामुळे काय होतं? त्यात प्रथिनही जास्त असतात, त्याच्यामुळे वाढ व्हायला मदत होते. आणि त्या काड्या ज्या असतात त्या टोचण्याचं काम करतात पोटात गेल्यामुळे, आणि त्याची रवत करण्याची क्षमता लवकर तयार होते. आणि रवत करण्याची क्षमता जेवढी तयार होईल लवकर, तेवढं काय होतं? चारा लवकर पचन क्षमता त्या पिल्लामध्ये तयार होते. तुम्ही जर समजा त्याला हिरवा चारा दिला तर तेवढ्या जलद रवत करण्याची क्षमता त्याच्यामध्ये तयार होत नाही, म्हणजे लेट होतं आपली रवत करण्याची क्षमता. म्हणजे चारा किती खाल्ला तर तो पचत नाही, रवत व्यवस्थित होत नाही, म्हणून पचत नसतो. तर त्यासाठी वाळला चारा, द्विदल चारा सुरुवातीला कधीही द्यायचा पिल्लांना खाण्यासाठी. नंतर तुम्ही मग कोवळा हळूहळू त्यामध्ये मिक्स करून देऊ शकता, पण सुरुवात करताना कधी वाळला द्विदल चारा दिला पाहिजे. त्यानंतर ही वाढ होणाऱ्या पिल्लांसाठी म्हणजे 3 ते 12 महिन्यापर्यंत पिल्लांसाठी आपल्याला अशी 2-3 प्रकारे खुराक तयार करता येते. आता तुम्ही खुराक तयार करताना ही घटक दिली म्हणून याचंच केलं पाहिजे असं काही नाही. समजा तुमच्याकडे सोयाबीन असतात घरच्या घरी, तर ते सोयाबीनचा वापर करता येतो. परंतु तुमच्याकडे जे घटक उपलब्ध आहेत किंवा जे स्वस्तात घटक मिळतात, समजा तिळाची पेंड असते आपल्याकडे, कधी कधी तिळाची पेंड मिळते, करडईची पेंड मिळते, कधी कधी सूर्यफुलाची पेंड मिळते. तर सूर्यफुलासारखी पेंड महाग आहे, त्या काळात तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. फक्त आपल्याला काही बदल करावे लागतात. आता हे बदल कसं आहे? तुम्हाला घरच्या घरी करायचं. तुमच्याकडे जे डॉक्टर असतात त्यांना विचारा किंवा मला फोन करा की आमच्याकडे हे घटक उपलब्ध आहेत, तर मला ह्याच्यासाठी फॉर्म्युला तयार करून द्या. आम्ही तुम्हाला फॉर्म्युला तयार करू. कारण हे कसं आहे, कोणत्या आता समजा शेंगदाणा पेंड आहे, ही सगळ्यात क्वालिटी चांगली असते. त्याच्यानंतर सोयाबीन पेंडमध्ये सुद्धा प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं. तेच सरकी पेंड जर आपण घेतली तर त्यामध्ये त्याच्या निम्म्यानंच क्वालिटी असते सरकी पेंडमध्ये सोयाबीनच्या. त्याच्यामुळं प्रमाण कमी जास्त करणं, त्याच्यामध्ये कुठले दुसरे घटक वापरायचे हे तुम्हाला तुमच्या डोक्यानं वापरून कळणार नाही. त्यासाठी डॉक्टरचा सल्ला घेऊन त्या जर प्रमाण कमी जास्त केलं तर
कमी खर्चात जे घटक उपलब्ध आहेत त्या वेळेला तुम्ही आता बघितलं मक्का आपला 36 रुपये किलो झाला होता मध्ये, तर ते सरकी पेंट 36 रुपये किलो झाली होती, ती वापरणं फायद्यात येतच नव्हतं कधीच आपल्याला. तर त्या काळात तुम्हाला दुसरी पेंट कुठली उपलब्ध आहे कमी स्वस्तात मिळणारी, त्याचा वापर करायचा. फक्त त्याचा डॉक्टरचा सल्ल्याने वापर करायचा, जेणेकरून निगेटिव्ह परिणाम होणार नाही त्याचा, म्हणजे वाढ कमी होणे, दूध कमी होणे असा कुठलाही परिणाम होणार नाही. त्यानंतर देशी कार्डांचा दररोज म्हणजे आपल्या उस्मानाबादी शेळ्या, काळ्या शेळ्या, त्याच्यामध्ये कमीत कमी असं वजन वाढीचा तक्ता आपल्याला माहीत पाहिजे की दररोज किती वजन वाढ होते. त्यासाठी आपल्याला वजन घ्यायला पाहिजे. कोण वजन घेते? कधी घेतले का वजन? कोणीच घेत. कारण आपल्याकडे व्यावसायिक नाही आपण काय केले, फक्त पाळायचे म्हणून पाळले. आपल्याला व्यावसायिक आली पाहिजे. कुठलाही वस्तू तुम्ही धंदा करा, तुमच्याकडे जर व्यवसाय म्हणून बघायचा दृष्टिकोन असेल तरच प्रगती होते. आता तुम्ही जर म्हणला, कुठलाही दुकानदार बघा, तुम्ही म्हणता की 100 रुपयाची वस्तू मला 50 रुपये देईल का? किंवा त्याच्याकडे स्वतः आज माल किती रुपयाचा आणला, त्यानं किती रुपयाचा विकला, हे सगळं दररोज त्याच्याकडे हिशेब असतो. त्यासाठी कॅमेरे बसवलेत, चोरून तिकडला माल कुणी विकू नये म्हणून. तसं आपल्याकडे आहे का? आपण 1 रुपये खर्च करतोय आणि किती रुपये मिळणार आहे त्याचा कधी तुम्ही ठोकताळा केलाय का? कधीच करत नाही. जे आलं तसं विकायचं, जेवढं आणायचं लागतंय तेवढं आणायचं. ठोकताळा आपल्याकडे हिशेब पाहिजे, कमीत कमी मोठे ठोकताळा तरी पाहिजे की बाबा एवढ्या रुपयाचं मला वर्षाला लागलं, एवढे रुपये मला मिळाले. तसाही विचार केला तरच तुम्हाला फायदा मिळणार आहे. कारण तुम्ही काय करणार विचार, समजा तुमचा 1 लाख रुपये खर्च होते दरवर्षी समजा, आणि तुम्हाला उत्पन्न मिळतं 80,000, ते धंदा करून उपयोग काय? बरोबर आहे. शक्यतो कसं आहे माहिती का, जाड भरडून टाकायचं. रवत करणाऱ्या जनावर जाड भरडून तसंच टाकलं म्हणजे कसं आहे, काही पचतं, काही शेणाचं तसंच बाहेर लेड्याचं तसंच बाहेर पडतं, जनावर शेणाचं. त्यासाठी म्हणजे मोठं एखादा समजा मक्का आहे, मक्याचे 4 तुकडे झाले, बस झाले, तेवढे पचले तर ते रवतीत येतात आणि पचन चांगलं होतं. तशा गोष्टी करायच्या. भरड डायरेक्ट टाकणं म्हणजे शक्यतो त्याची पचनक्षमता कमी करण्यासारखं असते आपल्याला. म्हणून पचतं कधी त्याचं बारीक समजा जाड भरड की पचन चांगलं होतं रवत करणाऱ्या जनावर. भिजवायचंच नाही. पाण्याचं प्रमाण कसं आहे तुम्हाला, मी आंबट ओलं म्हणजे काय, वरून पाणी शिंपडायचं नाही, बुडू नये असं एवढंच करायचं. पातळ तर करायचंच नाही. रवत करणाऱ्या जनावराला पातळ दिलं की त्याचं पचन होत नाही. ते तुम्ही सगळं घातलेलं 50% त्याचं वाया जाते सगळं. म्हणजे आपल्याला वाटतं की समाधान एवढं मी दिलं, तर तुम्हाला बघा आता शेळीला तुम्ही एकदा दिलंय भिजवून, ते द्या आणि एका शेळीला कोरडं ठेवून बघा काय फरक पडतो त्याचा. तुम्ही दिलेल्या खुराकाचाच काय परिणाम होतो तुम्हीच बघा ते. म्हणजे कसं आहे, जे घटक आपण देतो त्याचा त्या शरीराला उपयोग झाला तर आपण खाऊ घालण्याचा फायदा, किंवा आपण जे पैसे इन्व्हेस्ट केले त्याचा फायदा. नाही उपयोग लागला तर तुम्ही भिजवून सवय बंद करता येते. कुठलीही सवय ही आपल्या मनावर कशी लावायची सवय, आणि ती सवय आपणच बंद लावलेली असते आणि ती आपणच बंद करायची असते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, रवत करणाऱ्या जनावरांमध्ये मी तुम्हाला आज सांगितलं की असं करा जाऊन, लगेच उद्या बंद करायचं नाही. एक 15-20 दिवस वेळ लावायचा त्याला. आज समजा मी तुम्हाला सांगितलं खुराक भिजवून न देता वळा द्या, की तुम्ही आज जे भिजवायचं प्रमाण आहे त्याचं हळूहळू पाण्याचं प्रमाण कमी करत जायचं आणि कोरडा भाग थोडा जास्त वाढवत जायचं. आणि त्याला 20-25 दिवस लागले पाहिजे. एकदमच अचानक करायचं नाही, कारण अचानक केलं तर काय होते, त्याच्या शरीरात त्याच्या पोटामध्ये जे जंतू असतात त्या जंतूंची संख्या जी कसं असते, आता तुम्ही जे ओलं दिलं ते पचवण्याचे जंतू जास्त वाढलेले असतात. परंतु तुम्ही जर एकदम कोरडं दिलं तर ते पचवणारे जंतूच कमी असते, म्हणजे ते पचन होत नाही. हळूहळू जर आपण बदल करत गेला की ते जंतूंची संख्या हळूहळू वाढत जाते आणि पचनक्रियेमध्ये सुधारता येते. म्हणून आपल्याला कधीही जनावरांना, जे रवत करणारे जनावर त्यांच्या आहारात बदल करणार. तर तुम्ही चारा सुद्धा विचारात घ्या. आपण काय करतो, मक्का आहे आपल्याला, मक्का संपला की दुसऱ्या दिवशीपासून दुसरा चारा लगेच सुरू करतो. परंतु असा विचार करत नाही की ते पचन कसं होईल, कारण त्याच्या मक्का पचवणारे जे जंतू आहेत त्यांची संख्या जास्त असते. उद्यापासून लगेच दुसरं पाचट टाकली आपण तर ते पचवणारे जंतूच त्याच्या शरीरात नसतात. त्यामुळे कधी कधी बघा तुम्ही करबाट शेण येते किंवा त्याला हे पचन न होत नाही, शेण जास्त पडते, त्याचा शरीराला लागूच होत नाही. त्यासाठी हळूहळू बदल करायचा. चारा सुद्धा बदल करतात. आपला मक्का संपत आलाय ना, 15 दिवस आधीच दुसरा चारा त्यामध्ये हळूहळू बदल थोडा देत चालत, म्हणजे जो आपण नंतर देणारा चारा मिक्स करून हळूहळू द्यायला सुरुवात करायची, जेणेकरून कुठलाही अपचनाचा प्रॉब्लेम परत येत नाही. आता याच्यामध्ये 40 ग्रॅमपेक्षा कमी वजन असेल तर शेळ्या पळून काही उपयोग नाही. आणि जेवढे चालणारे शेळ्या बाहेर यांचं अशीच अवस्था, 40 ग्रॅमच आहे वजन. तुम्ही आता
गेल्यानंतर काय करा, तुमच्याकडे 10 पिल्ले असतील तर 10 पिल्लांमधले 5 पिल्लांचं वजन करा. एक काही मोठी साईजची, काही मिडियम साईजची, काही लहान पिल्ले. आणि परत आठवड्याने एकदा करून बघा आणि त्याचं अवरेज काढायचं. म्हणजे पहिलं वजन जे घेतले त्याच्यातून नंतरचं वजन जे घेतले त्याचं पहिलं वजन वजा करायचं आणि 7 भागायचं. त्याला किती वजन येते तुम्हाला दिवसभरात कळतं. ते जर तुमचं 40 ग्रॅमपेक्षा असणार, जे बाहेर करतात 40 ग्रॅम, 40 नाही जास्त जास्त 60 ग्रॅम, त्याच्यावर वजनच मिळत नाही. आपल्याला वजन कुठलं पाहिजे ते पाहिजे, कमीत कमी हे आणि चांगलं हे. आता आम्ही आमच्याकडे बंदिस्त पिल्ले ठेवून, मी आता स्वतः आता आमची ट्रायल संपूर्ण 15 दिवस झाले. बंदिस्त पिल्ले देऊन त्याला खुराक आणि दशरथ गवत आपलं आणि धारवाड नेपेर म्हणून गवत असतं मोठं गजरा गवत असतं बघितलं, त्याची पुट्टी, हे दशरथ आणि पॅराग्रास हे सगळं मिळून आम्ही चारा द्यायचं. आणि त्याला फक्त 100 ग्रॅम खुराक दिला. 130 ग्रॅम पर्यंत वजन वाढ आम्हाला मिळाली. की गोट्यात बंदिस्त, आपण म्हणतो उस्मानाबाद शेळ्या बंदिस्त होत नाही, बंदिस्त मध्ये वजन वाढ मिळत नाही. तर त्या बंदिस्त त्याच्यामध्ये आम्हाला 130 ग्रॅम पर्यंत वजन वाढ मिळाली. हे खुराक घालून आणि बंदिस्त करून चांगलं खुराक देऊन. जसं तुम्हाला किती फिरवलं तुम्ही तर ती कधीच वजन वाढ मिळणार, कारण ते फिरण्यावर त्याच्यातून ते मोबाईल चाललंय. म्हणून व्यायामासाठी जर तुम्हाला शेळ्या सोडायच्या असतील तर ते शेळच्या बाहेर जाळी मारा, तेवढंच करा. आणि जेवढं आपले 2 कारणं असतात बंदिस्त करताना, पुढे आपण बघणारच आहे. तर हे लक्षात ठेवा की आपल्याला 100 ग्रॅम तरी वजन वाढ दररोज मिळाली पाहिजे, तरच हा धंदा फायद्यात येतो. त्यासाठी काय करायला लागते, वजन घेणं गरजेचं आहे. वजन कोणीच घेत नाही आपण. आणि वजन घ्यायचं म्हणले वाटते की काही सांगायचं, ऐकून घ्यायचं, सोडून द्यायचं आपल्याला. परंतु तुम्हाला व्यावसायिक जर दृष्टिकोन पळायचं असेल, त्याच्यावर दुसरी गोष्ट काय करते, समजा एखाद्या पिल्ल्याचं वजन कमी आहे, त्याचे वजन वाढत होत नाही, 8 दिवसानं वजन केलं की आपल्याला कळतं की त्याचं वजन मागच्या वेळेस तेवढंच होतं, आताही तेवढंच आहे. म्हणजे त्याला काहीतरी कमी पडते, त्याच्या शरीरात कुठला तरी आजार आहे, त्याच्यावर तुम्हाला उपाययोजना करता येते. आता मोठ्या शेळ्याचं वजन घ्यायचं का नाही? मोठ्या शेळ्याचं वजन घ्यायचं का नाही? घ्यायचं. त्याच्यात वजन वाढ मिळत नाही तुम्हाला, परंतु वजन कमी झालं की नाही एवढं तरी कळतंय. एखादी शेळी असते, वयस्कर होत असते किंवा त्याला दुसऱ्या शेळ्या खाऊ देत नसतं, तिचं वजन हळूहळू कमी घटत असते, तर ती शेळी माझावर येणार नाही, पुढं माझावर येणार नाही, तिला कुठल्या तरी रोगाला बळी पडेल. तर ते जर तुम्ही वजन जर घेत असताल, मोठ्या शेळ्यामध्ये आठवड्याला घ्यायची गरज नाही, महिन्याला घ्यायची. आणि जे लहान पिल्लं आहे त्याच्यामुळे आठवड्याला 15 दिवसाला घ्यायचं वजन. आणि त्याच्यामुळे काय होईल, तुमचे 10 शेळे आहेत, तुमच्या 10 शेळ्याच्या 2 शेळ्याचं वजन काहीतरी घटायला लागले हे आपल्याला कमी लक्षात येते. आणि त्यावेळेला मग तुम्ही त्यांना सेपरेट करून काहीतरी वेगळं खाऊ घालू शकता, त्याचं वजन वाढ मेंटेन करू शकता. त्यामुळे शेळ्या ज्या माझा येणार तर पुढचा दुष्परिणाम होणार आहे ते सगळे टाळले जातात. म्हणून व्यवस्थापन करता या सगळ्या गोष्टी बारीक सारीक लक्षात ठेवल्या तर तुमचा फायदा देणार आहे. तुम्ही जर याच्यावर दुर्लक्ष केलं तर 2 शेळ्या खराब झाल्यानंतर जाऊ दे बघून नंतर, असं केलं की कधीच होत नाही. आणि कुठलाही जनावरांचा व्यवसाय करताना लक्षात ठेवायचं, कुठलीही गोष्ट वेळेवरच करायची. आज तुम्हाला सांगितलं एप्रिलमध्ये लसीकरण करून घ्या, तुम्ही जूनमध्ये केलं काहीच फायदा नाही ना त्याचा. कारण काय, एप्रिलमध्ये का सांगितलेलं असतं, आता समजा आंतरविषार हा रोग आहे, मला सरांनी सांगितलं असतं. आंतरविषार रोग काय आहे, तर त्याचे जंतू शरीरात असतात, परंतु त्याची वाढ कधी होते, ज्यावेळेला कोवळा चारा तयार होतो बाहेर. तो कोवळा चारा जर जास्त खाल्ला की त्याची वाढ जंतांची झपाट्याने होते, त्या जंतूंची, आणि पिल्लं लगेच बळी पडतात. आणि त्याच्यामध्ये असं आहे, आता जर जंतू वाढली संख्या की अर्ध्या ते 1 तासात मरून जाते, तुम्हाला ट्रीटमेंटला चान्स सुद्धा देत नाही. म्हणजे म्हणून तुम्हाला एप्रिलमध्ये करायला सांगितलं असतं, जेणेकरून त्याच्यामध्ये त्याच्या आधी कोवळा चारा यायच्या आधी रोगप्रतिकारक शक्ती तयार होईल, त्यासाठी सांगितलं असतं. आपण म्हणतो की जाऊ नंतर बघू, असं चालत नाही. कुठल्याही म्हणजे कुठलाही व्यवसाय, शेळ्या असो, गाई असो, म्हैस असो, लसीकरण ज्या ज्या वेळेला सांगितलंय त्यावेळेला करायलाच पाहिजे. आता समजा आपण 6 महिन्याचा पिरियड दिलेला आहे, एखादं लसीकरण करतो त्याचा 6 महिन्याचा पिरियड दिलेला असतो, तर त्या 6 महिने आज संपायच्या आधी तुमच्याकडे दुसरं लसीकरण द्यायला पाहिजे त्याला, जेणेकरून कमीत कमी 20-25 दिवस तरी आधी द्यायचं, जेणेकरून कुठलंही लस दिल्यानंतर 14 ते 21 दिवस रोगप्रतिकारक शक्ती तयार व्हायला लागतात लस दिल्यानंतर. म्हणजे आपले 6 महिने संपत आले म्हणजे त्याची इम्युनिटी संपली, रोगप्रतिकारक शक्ती संपत आली, त्याच्या आधी दुसरी तयार होणं गरजेचं आहे. म्हणून आपण शेड्यूल तयार ठेवायचं, त्यासाठी तुमच्याकडे रेकॉर्ड पाहिजे की मागच्या कोणत्या तारखेला दिलं होतं मी, आपण कधीच ठेवत नाही. एक गोष्टी आपल्याकडे वही करायची, कधी लसीकरण कधी केलं, दंताचं औषध कधी दिलं, कोणतं औषध, समजा एखादी शेळी सारखी आजारी पडते, कशामुळे पडत असेल, किंवा डॉक्टरने त्याला काय सांगितलं, हे सगळं लिहून ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला पुढच्या वेळेला ती जर शेळी जर सारखी आजारी पडते, तुम्ही कितीही काळजी घेऊ, ठेवण्याचा अर्थच नाही ना, तिला विकून टाकायला पाहिजे. किंवा एखादी शेळीचं अंग बाहेर येण्याचा प्रकार आहे किंवा हाडण्याचं प्रमाण आहे, तिची पिल्ले काय अशातच जन्मली, असे ठेवण्याचा अर्थ काय, तर त्यासाठी नोंदी ठेवायच्या. जन्माचं वजन सुद्धा तुमच्याकडे रेकॉर्ड जर असेल, आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो
तुमच्याकडली पिल्ले जर विकत घ्यायला आले तर तुमच्याकडे नोंद जर असेल की बाबा या शेळीचं पिल्लू जे आहे तिचं कायम चिळण देते, तर तुमच्याकडे नोंद असेल तर तुम्हाला जास्त किंमत मिळते, बाजारातल्या किमतीपेक्षा जास्त किंमत मिळते. म्हणून नोंदीला महत्त्व द्या. आपण काय करतो, 20 तर शेळ्या आहेत कशाला नोंद ठेवायला, तुम्हाला लक्षात आहे की तिला गंगी म्हणायचं, याला हे म्हणायचं, असं आपण टाळतो. परंतु तिला कधी दंताचं औषध दिलं या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे, आणि पुढचं कधी द्यायचं हे सुद्धा आपल्याकडे नियोजन महत्त्वाचं आहे. म्हणून आता आमचं फार्म सरकारी असून तुम्ही जर आला तर 25 रजिस्टर दाखवतो तुम्हाला. 25 रजिस्टर आम्हाला मेंटेनन्स ठेवावं लागतं. पिल्लू जन्मलं कधी, त्याला दूध चिक होतं का त्यावेळेला पाजवताना, दुधाचं प्रमाण किती होतं, त्याच्यानंतर परत गाभण कधी म्हणजे माझावर कधी आली, व्याल्यानंतर किती दिवसानं माझावर आली, किती वेळा भरवली, आणि किती वेळा तिसऱ्यांदा भरवल्यानंतर गाभण राहिली का, हे सगळ्या नोंदी असतात. त्या नोंदी महत्त्वाच्या असतात आपल्याला. कधी एखादी शेळी तुम्हाला बघा, काही काही शेळ्याला सवय असते किंवा त्याच्यात काही संपर्कच तयार होत नाही, की ज्या शेळ्या व्याल्यानंतर 3-4 महिने माझावरच येत, तुम्ही किती चांगलं खाऊ घाला, तशाच शेळ्यांची जर तुमच्याकडे नोंद असेल की बाबा हे प्रत्येक वेळेला असंच होतं याचं, तर मग तसे ठेवण्यात अर्थच नाही ना शेळ्या, म्हणजे आपलं नुकसान होतं त्याच्यात. तर ते कधी तुम्हाला कळेल, तुम्ही जर त्याचा डाटा ठेवला, ते डाटा बघितला, नुसता ठेवून पाहिजे नाही, त्याचं बघितलं पाहिजे आपण महिन्यात एकदा काय ते काढून घेतं. तर ह्या गोष्टी मॅनेजमेंटसाठी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं लक्ष ठेवा, 100 ग्रॅम वजन वाढ आपल्याला कमीत कमी उस्मानाबादी शेळीमध्ये मिळालं तरच आपल्याला फायदा मिळेल. आता या करडांच्या वाढतात, जेवढी लहान करड आहेत 3-4 महिने, त्यांना चाऱ्यापेक्षा खुराक अवलंबून आहे. कारण काय, तर खुराकामध्ये वाढ करणारे घटक हे जास्त असतात चाऱ्यापेक्षा. कारण चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, पोषक तत्वाचं प्रमाण कमी असतं, आणि खुराकामध्ये पाणी नसतेच, 10% पाणी असते, बाकीचं 90% हे घटक असतात. त्यासाठी 50% जवळजवळ तुम्हाला खुराकाचं प्रमाण ठेवायचं. एवढे समजा आता एक महिन्याचं पिल्लू आहे किंवा 2 महिन्याचं पिल्लू आहे, त्या 2 महिन्याच्या पिल्ल्याला 50 ग्रॅम आपल्याला प्रोटीन लागते, तर त्यातलं 50 ग्रॅम प्रोटीनमधलं 25 ग्रॅम प्रोटीन हे त्या खुराकातूनच दिलं पाहिजे. म्हणजे एकूण चारा जे लागणार त्याच्या 50% खुराक द्यायचा, जेणेकरून तुमच्या पिल्लांची वाढ झपाट्याने होते. आता तुम्ही म्हणाल की खुराक द्या सगळं खर्चाचं सांगताय, परंतु ह्याचा बेनिफिट तुम्हाला 100% मिळणार. कारण पिल्लू एक आजारी पडणार नाही, जलद वाढ झाल्यामुळं तुम्ही जे 8 महिन्यात 10 महिने विकणार होता ते तुम्ही 6 महिन्यातच विकणार आहे, चाऱ्याची तुमच्या बचत झाली, असा ओव्हरऑल विचार करायचा. नाहीतर तुम्ही म्हणणार की खुराक खाऊ घातलं, एवढा खाऊ घातला की एवढा खर्च वाढला, असं कधीच होत नाही. गाभण काळात तुम्हाला जे खाऊ घालायला सांगितलं, उपचाराचा खर्च बघा, नंतर दूध न पिल्यामुळे मरणारे पिल्लं आहेत त्यांचा हिशोब करा, या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळता येतात. म्हणून फक्त पैशाचा विचार करायचा नाही, प्रत्येक गोष्टीचा असा विचार करायचा, पिल्लं माझी एवढी वाजली तर मला पुढे एवढे पैसे मिळणार आहे, तसा विचार करा. नाहीतर म्हणणार खुराकच खाऊ घाला म्हणून सांगायचं. त्यानंतर मोठ्या शेळ्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीनं टेंडी तयार करते. तुम्ही बघायला बघितलं, लहान पिल्लं एका महिन्यानंतर खुराक काय देतात त्याचा फॉर्म्युला वेगळा आहे, त्याच्यानंतर 3 ते 10 महिन्याचे पिल्ले असतील त्याचा वेगळा आहे, आणि ज्या वर्षाच्या वरच्या शेळ्या आहेत एकदम झालेले 2 वेतं 1 वेतं त्यांच्यासाठी फॉर्म्युला वेगळा आहे. कारण काय असेल तर लहान पिल्लं असतात त्यांच्या शरीराची वाढ जास्त होत असते, त्यामुळे प्रथिन जास्त लागत असतात. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जर जेवढे 3 महिन्याचे वरचे पिल्ले आहेत त्यांना थोडी प्रथिनांची गरज कमी असते, म्हणून त्याच्या आहारात प्रथिनं कमी ठेवतो आपण. आणि ज्या दूध देणारे शेळे त्यांना ऊर्जेची जास्त गरज असते, म्हणजे मका त्यांच्या आहारात जास्त पाहिजे, तर तशा ठिकाणी तुम्हाला असे बदल करायला लागतात. म्हणून फॉर्म्युला प्रत्येकाचा वेगळा असतो. आपल्याला काय करतो, सगळ्याला सारखंच जे आहे सगळ्याला सारखं मुगवायचं. त्यामध्ये मका, ज्वारी, बाजरी 32%, समजा हे महागडं पडते आपल्याला कुठलंही घ्यायचं घटक, तुम्हाला त्यामध्ये थोडा गुळ मिक्स करता येतो. समजा गुळ स्वस्त होत असेल तर गुळ मिक्स करा, किंवा मळी मिळते आपल्याला, मळी सुद्धा त्यामध्ये मिक्स करता येते. मळीचं काम काय, ऊर्जा देते ती सुद्धा. आता हे शेंगदाणा, तीळ, सूर्यफूल यातल्या दुसऱ्या पिंडी सुद्धा वापरता येतात आपल्याला, परंतु फक्त संख्येत म्हणजे क्वांटिटी आपण म्हणतो 30 किलो घ्यायचं आहे. 30 किलोच्या ऐवजी काही घटक तुम्हाला 35% घ्यावं लागतं, असं कमी जास्त प्रमाणात करावं लागतं. आता तुम्ही प्रत्येक फॉर्म्युल्यात बघितलं असेल हे 2 घटक कॉन्स्टंट आहेत, म्हणजे खनिज मिश्रण आणि मीठ प्रत्येक फॉर्म्युल्यामध्ये आहेतच, कारण त्याचं महत्व आहे की वरचं घटक कमी जास्त होत राहतील पण हे कायम थोडी लागणारच आहेत. नंतर झाडपाला कशाला द्यायचा, आपला मका देतो, मक्याचा पाला दिला आणि झाडपाला दिला, काय फरक असतो. आपल्या मेडिकलमध्ये पुडा मिळतो 1 किलोचा, 25 किलोची बॅग मिळते, त्यात कॅल्शियम, फॉस्फरस हे घटक असतात सगळे, मॅग्नेशियम,
जे घटक आपल्या जमिनीमध्ये नसल्यामुळे चाऱ्यात येत नाही. आता तुम्ही द्विदल चारा ज्यावेळेला देता, लसूण घास किंवा झाडपाला देतात, त्यावेळेला ते घटक काही प्रमाणात असतात त्यामध्ये. त्यामुळं तसं जर चारा असेल तर आपल्याला प्रमाण कमी करता येतं. चाऱ्याचं प्रमाण जर चांगलं असेल, चारा जर चांगला असेल, चाऱ्याचं प्रमाण योग्य असेल तर तुम्हाला खुराकाचा खर्च एकदम कमी करता येतो. परंतु तुम्ही आपण कधी होईल चारा उत्पादन केलं तर त्यासाठी कमीत कमी आपल्याला शेळी पालन करायचं असेल तर लसूण घास किंवा मेथी घास म्हणतो आपण, दशरथ गवत एक असतं, धारवाड हायब्रिड नेपियर एक गवत असतं, तुती पाहिजे तुमच्याकडे, सुबाव, हे 5-6 तरी तुमच्याकडे चारा पिकं पाहिजे. कारण शेळी हा असा प्राणी आहे की त्याला एकसारखा एक चारा खात नाही, तिला बदल लागतो काय किंवा मिक्स लागतो. मिक्स दिलं तर त्याची वाढ चांगली होती किंवा त्याची खाण्याची क्षमता चांगली राहते. म्हणून हे 4-5 प्रकारचे चारा पिकं लावायची. शेवडी आपली असते, ऊसाच्या साईडला आपण शेवडी लावत होतो, ते सुद्धा चांगला चारा असतो, त्यामध्ये सुद्धा 24% प्रथिन असते. तर तसा सुद्धा चारा आपल्याला शेळ्यांना द्यायचा, जेणेकरून खुराक एकदम कमी लागला पाहिजे. जेवढं खुराकाचं प्रमाण वाढवून तेवढा खर्चिक होता जातो आपल्याला. म्हणून चारा उत्पादन ह्याला पर्याय नाही. आपण दूध व्यवसाय करतो, चारा उत्पादन न करताच जे शेतातून निघते ते खावं, शेळी पालन करतो, जे शेतातलं काय चारून मिळेल तेच खावं. परंतु हिशेब ठेवत नाही आपण की आपण एवढे दिवस शेळ्या पाळल्या, एवढेच पैसे मिळाले, एवढेच पिल्ले मिळाले, एवढेच पिल्लांची एवढीच वाढ मिळाली. असा जर हिशेब ठेवला तर तुम्हाला कळेल की चारा उत्पादनाचं महत्त्व काय. आपल्या दुधाला फॅट लागत नाही गाईच्या, किंवा आपल्या शेळ्यांना दूध फुटत नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की आपल्या शेळ्यांना संतुलित काहीच मिळत नाही. सगळं मिळतंय ते कधी कमी जास्त, एकदम हिरवा चारा मिळतो पावसाळ्यात, एकदम वाळला चारा उन्हाळ्यात. त्याच्यामुळं दूध तयार करण्याची क्षमता. आता दूध तयार होण्यासाठी काय काय लागतं. समजा शेळ्याचं दूध आहे तर कॅल्शियम लागतं, फॉस्फरस लागतं, मिनरल मिक्सचर सगळं लागतं. त्याचबरोबर समजा ऊर्जा कमी पडली तर दूध कमी होते, कारण दुधाची ताकद हे त्या मक्यावर असते. दुधातले जे साखर असतं ना त्याचं प्रमाण मक्यावर अवलंबून असतं. समजा आपण मका दिलं नाही तर दुधातली साखर तयार होत नाही, आणि दुधातली साखर तयार होत नाही म्हणून दुधाचं प्रमाण घटते. त्याच्यानंतर प्रथिन शेंगदाणा पेंड देतो आपण, त्या शेंगदाणा पेंडमध्ये प्रथिन असतात. ती प्रथिनाचं जरी प्रमाण कमी पडलं तर दुधाचं प्रमाण कमी होते. म्हणजे प्रत्येक घटकाला प्रमाणात असेल तरच दूध तयार होते. कुठलाही एक घटक कमी पडला की दूध कमी होते. या सगळ्या गोष्टी म्हणून आपण संतुलित चंदी ठेवायची. एवढ्या प्रकारचा आपण झाडपाला हा शेळ्यासाठी वापरू शकतो. आता एक खनिज द्रव्य जे आपण म्हणतो खनिज मिश्रण किंवा क्षार मिश्रण, त्याच्यामुळं कुठली कुठली घटक कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम, नंतर क्लोरीन असतं, लोह, तांबे. आता हे जे लोह आहे त्याच्यामध्ये लोह काय करतं, लोह म्हणजे रक्त तयार करायसाठी मदत करतं. त्यासाठी रक्त तयार होण्यासाठी तुम्ही बघा शेळ्यामध्ये सगळ्यात लोहाचं प्रमाण किंवा रक्ताचं प्रमाण कमी असतं. कारण काय, दंताचा प्रादुर्भाव जास्त असतो शेळ्यामध्ये कायम. म्हणजे आपण दंताचं बाहेरघर म्हणतो त्याला, कारण शेळ्या कसं बाहेर फिरत असतात. बाहेर फिरण्यामुळे काय होतंय, कुठल्या चाऱ्यावर दुसऱ्या शेळ्यांची लेंड्या पडलेल्या असतात, त्या लेंड्याच्या मधून दंत त्या चाऱ्यावर जातात आणि त्या खाण्यातून दुसऱ्या शेळ्यांना. म्हणून तुम्ही कितीही दंताचं औषध दिलं तर परत शेळ्यांना होतच असतं. त्यासाठी हे लोह हे घटक जर असतील तर प्रमाण योग्य प्रमाणात राहतं. आता याची कमतरता झाल्यामुळे काय होतं तर शेळ्यांची भूक कमी होती. आता उन्हाळ्यात बघा वाळला चारा दिल्यामुळे हळूहळू शेळ्यांची भूक कमी होती. त्याच्यानंतर वजन घटते, वाढ होते. प्रति किलो चाऱ्याला वाढ कमी म्हणजे काय, तुम्ही 10 किलो खाऊ घातलं आणि 1 किलो वजन वाढत आहे एखाद्या पिल्ल्याचं, आणि 5 किलो वजन 1 किलो वाढत आहे. चांगलं कुठलं 5 किलो खाऊ घालून चांगलं. तर ते कधी राहील जर हे मिनरल मिक्सचर जे आहारात असेल त्याची पचन क्षमता चांगली राहील तरच होईल, आणि तुम्ही चांगला चारा दिला तरच होईल. त्यासाठी मिनरल मिक्सचर आणि जीवनसत्व हे द्यायलाच पाहिजे. नंतर पाय वाकडे होतात कधी कधी शेळ्यांची, किंवा हाडं ठिसूळ होतात, म्हणजे असं कुठेही अडकलं तरी लगेच मोडून जातो. हे सगळे कमतरतेचे लक्षण आहेत त्यांचे. कॅल्शियम फॉस्फरस किंवा एकदम केस उभा राहिल्यासारखे दिसतात, एकदम त्वचा असे काय म्हणतो खडबडीत झालेली असते. नंतर तुम्ही जर त्याचे पापण्या बघितल्या आपण उघडून तर पापण्या ह्या पांढरट पडलेल्या असतात, कारण रक्ताचं प्रमाण कमी होऊन हळूहळू पांढरट. तुम्ही जर असं नॉर्मल शेळी जर उघडून बघितलं तर कसं असते, गुलाबी कलरचं असतं पापण्या, म्हणजे रक्त असते त्याच्यात. रक्त कमी व्हायला लागले याचा अर्थ ते पांढऱ्या पडत जातात. त्यासाठी शेळ्याचं सुद्धा कधीही पापण्या जर 15-20 दिवसात एकदा उठून बघायचे की याला कमतरता होते का नाही. नॉर्मल जर बघितलं तुम्ही गुलाबी दिसते याचा अर्थ नॉर्मल आहे, त्याच्यामध्ये रक्ताचं प्रमाण चांगलं आहे. तुम्ही जर ते पांढरट पडायला लागल्या याचा अर्थ जर हे रक्ताचं प्रमाण घटत चाललंय याचा अर्थ एकतर दंत असतील किंवा आहारात काहीतरी कमी पडायला लागेल. त्याच्यानंतर अस्वस्थ शरीर, केस झडतात, बिना केसाचं पिल्लू जन्मतं, गर्भधारणा होत नाही किंवा माझावर येत नाही, किंवा माझा तर गाभण राहत नाही, उलटतात शेळ्या. नंतर